आणि आता महत्त्वाच्या बातमीने आपण बुलेटिनची सुरुवात करणार आहोत। राज्याच्या राजकारणातली ही महत्त्वाची बातमी समोर येते आहे। शिवसेनेच्या 16 पात्र आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणावर आता विधानसभेमध्ये मॅरेथॉन सुनावणी केली जाणार आहे। विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात 14 सप्टेंबरला एकाच दिवशी या सगळ्या आमदारांची सुनावणी होईल। विशेष म्हणजे एकाच दिवशी ही सुनावणी होईल। तब्बल 34 याचिकांवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या दिवशी सुनावणी घेतील। या सुनावणीच्या निमित्ताने शिवसेनेचे 54 आमदार एकाच छताखाली येणार आहेत। वाद आणि प्रतिवाद करणाऱ्या आमदारांना पुरावे सादर करत म्हणणं मांडण्याची संधी दिली जाईल। प्रत्येक याचिकेची वेगळी सुनावणी केली जाणार आहे। मराठा आरक्षणासाठी जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे। दरम्यान सरकारसोबत झालेल्या चर्चेनंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणाच्या भूमिकेवर ठाम आहेत। सरकारनं काढलेला जीआर अमान्य असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय। सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली होती। मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय मागे हटणार नसल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय। लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर कारवाईची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे। जेवढे मनोज पाटील जरांगे उपोषणामध्ये आहेत तेवढाच मी सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी आहे। सरकारची माननीय जरांगे पाटीलांना आपल्या समोर विनंती आहे की जरांगे पाटलांनी हा लढा यशस्वी आपल्याला करायचा यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय वारंवार आपल्याला विनंती करतात। न्यायमूर्ती खरंतर न्यायमूर्ती शिंदेची समिती या ठिकाणी नेमली आणि त्या समितीला काही अवधी या ठिकाणी वाढवून देण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या माध्यमातून नानाबाब कुटे यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांना केलेली आहे। मी पुन्हा त्यांना विनंती करतो त्या समितीला काम करण्याची संधी आपण या ठिकाणी द्यावी। अधिकारी समोर फिरताय ज्यांच्या चौकशी व्हायला पाहिजे। तुम्ही आम्ही तुमच्या भराशीवर आहे की आता हे म्हणले तातडीनं कारवाई होणार आता 100% होणार। एक आत्मविश्वास तुम्हाला सांगितले कोणी असू दे किती राग असला समोर जर चांगला दिसला ना अरे हे माणूस आपल्याला न्याय देणार मागचे दिस होऊन ही एक भावना असते। ही एक अशी आहे की आता गुन्हे मागे घेऊत म्हणले आणि त्यांच्या कारवाई करू म्हणले किमान 3-4 जणांवर तरी व्हायला पाहिजे होते किमान व्हायला पाहिजे होता असं आमचं म्हणणं होतं। आतापर्यंत एकावरही कारवाई झालेली नाही। कालचा आलेला निरोप म्हणजे असा आहे की सरकारने शिष्टमंडळाकडे आमचं त्याबाबतचं काही मंजुरीचं पत्र पाठवलेलं नाही। जो जे आहे त्याच्यातही आमच्या शिष्टमंडळाकडे दुरुस्ती केली त्या जे आरमध्ये म्हणतो ती 7 सप्टेंबर दुरुस्ती झालेली नाही झाली पण करतो सरसगट आता एकच सगळं घेतलंय सरसगट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या किंवा मराठा कुणबी म्हणून 2004 आणखी पुरस्कार करा आणि तातडीनं प्रमाणपत्र वाटप झाले पाहिजेत असा आदेश काढा आणि अंमलबजावणी करायला सांगा। एक पत्र एकदा आलं की मनोज जरांगे पाणी प्याला म्हणून सांगा कोणाचं। पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी। मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बीडच्या माजल गावात 5 युवकांचं बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे। आज या उपोषणाचा 4th दिवस आहे। 2 आंदोलकांची प्रकृती सुद्धा बिघडलेली आहे। या 2 उपोषणकर्त्यांना सलाईन लावलं गेलेलं आहे। जोपर्यंत मनोज जरांगे पाटील उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत माजलगाव तहसील कार्यालयासमोर आमचं आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचा निर्धार या उपोषणकर्त्यांनी केलेला आहे। जालन्यातल्या उज्जैनपुरी या गावानं मराठा आरक्षण मिळेपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना बंदी आणि मतदानावर बहिष्कार घातलाय। भाजपकडून मराठा आणि कुणबी समाजात भांडणं लावली जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे। जर न मागता ईडीएसला 10% आरक्षण देऊ शकता मग अधिवेशनात कायदा करून मराठ्यांना आरक्षण का देता येत नाही असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय।
आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे। विजय वडेट्टीवार दोन समाजात तेढ निर्माण करतायत, त्यामुळे वडेट्टीवार यांचं जात प्रमाणपत्र तपासावं लागेल असं प्रत्युत्तर परिणय फुके यांनी दिलेलं आहे। भारतीय जनता पक्ष आणि सत्ताधारी हे मराठा ओबीसी मध्ये वाद लावण्याचा किळसवाणा प्रयत्न करत आहेत, ते त्यामध्ये यशस्वी होताना दिसत आहे। मराठा समाजाला आंदोलन मराठा आंदोलकांचे मोर्चे जवळपास 42 मोर्चे निघाले। मी पुन्हा तीच गोष्ट सांगतो आहे की आपण जर न मागता 10% EWSला आरक्षण देऊ शकता तर पार्लमेंटमध्ये कायदा करून दुरुस्ती करून का आपण त्यांना 12% 10% आरक्षण देऊ शकत नाही। देत असताना त्यांनी बोलले की मी ओबीसी समाजाचा नेता आहे। जर खरंच विजय वडेट्टीवार जर ओबीसी समाजाचे जर नेते असतील किंवा समाजाचं जर भलं चाहत असतील तर ते हे कधीच बोलले नसते। आणि माझं मागेही मी त्यांना म्हटलं की मला शंका आहे की विजय वडेट्टीवार ओबीसी आहे किंवा नाही आहे, मला त्यांची कास्ट सर्टिफिकेट बघा लागणार। कारण या प्रकारचे ओबीसींच्या विरोधातले स्टेटमेंट एक ओबीसी समाजाचा नेता कधीच करू शकत नाही। हे ओबीसी आणि मराठ्यांचे भांडणं लावण्याचं काम विजय वडेट्टीवार करतात। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री अनिल पाटील यांनी एकनाथ खडसेंवर टीका केलेली आहे। भाजपमध्ये असताना ज्या पद्धतीनं आमच्या घरातच सगळं असलं पाहिजे जी परंपरा सुरू होती ती परंपरा खडसेंकडून अजूनही सुरू आहे। खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतरही घराणेशाही सुरूच ठेवली आहे अशी टीका अनिल पाटलांनी शरद पवार गटात असलेल्या आमदार एकनाथ खडसे यांच्यावर केलेली आहे। खडसे साहेबांच्या बाबतीमध्ये एक आमच्या दृष्टिकोनातून ही फार महत्त्वाची गोष्ट आहे। त्यांना विधान परिषदेवरती त्यांना संधी मिळाली। रोहिणीताई खडसे ज्या आहेत त्या प्रदेशाच्या आता अध्यक्ष केल्या। ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये परंपरा जी चालली होती की आमच्याच घरामध्ये सगळं असलं पाहिजे तसा हा प्रकार आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमच्याच पक्षात येते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हा प्रकार आल्यापासून खडसे साहेबांनी सुद्धा तो सुरू केलेला आहे। सर्वसामान्य कार्यकर्त्याला तो न्याय मिळाला पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे, ती कायम चालू आहे। कोल्हापूरमध्ये उद्या अजित पवारांची उत्तरदायित्व सभा होतीये आणि या सभेच्या निमित्तानं अजित पवार कोल्हापुरात शक्ती प्रदर्शन करणार आहेत। शरद पवार यांच्या झालेल्या सभेनंतर आता अजित पवारांची होणारी ही सभा लक्षवेधी असेल। या सभेच्या निमित्तानं मोठी पोस्टरबाजी शहरामध्ये करण्यात आलेली आहे। शरद पवार यांच्या सभेनंतर अजित पवार यांची कोल्हापूरमध्ये उद्या उत्तरदायित्व सभा होणार आहे। या सभेच्या निमित्तानं जोरदार शक्तीप्रदर्शन आहे ते अजित पवार यांची राष्ट्रवादी करणार आहे। या निमित्तानं पाहायला गेलं तर संपूर्ण शहरभर पोस्टर मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहे, तर सभा मार्ग जो तपोवन मार्गाकडे जातो तपोवन मैदानाकडे जातो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीच्या कमानी लावलेल्या आहेत। याशिवाय अजित पवार हसन मुश्रीफ यांची कटवेसुद्धा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळते। एकूणच हे सगळं वातावरण आहे ते राष्ट्रवादीमय करण्याचा प्रयत्न आहे तो राष्ट्रवादीकडून या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते। हसन मुश्रीफ या निमित्तानं शक्तीप्रदर्शन करता येतं। शिवाय राष्ट्रवादीचा हा जो गट आहे अजित पवार यांच्या सोबतचा तोसुद्धा मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन या ठिकाणी करणार आहे। खरं तर शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये ज्यावेळी सभा घेतली होती त्यावेळी या सगळ्या बंडखोर नेत्यांच्यावरती त्यांनी निशाणा साधला होता। याशिवाय या सभेला नेमका आता काय अजित पवार उत्तर देणार आहेत हे सुद्धा चर्चेचा विषय ठरला होता। आणि त्या अनुषंगाने ही जी होणारी सभा आहे रविवारी होणारी जी सभा आहे या सभेकडे संपूर्ण आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे। कारण कोल्हापूर हा कधी काही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि राष्ट्रवादीची स्थापनासुद्धा कोल्हापूरमधूनच झालेली होती आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आता या ठिकाणी नेमकं काय बोलणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे। कारण शरद पवारांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीचं संघटन वाढवलं होतं हसन मुश्रीफ यांच्यासारख्या कार्यकर्त्याला मोठी संधी दिली होती, मात्र हसन मुश्रीफ हे आता त्यांना सोडून अजित पवारांच्या गटात सामील झालेले आहेत आणि ते आता भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावरती जहरी टीका आहे ती अजित पवार यांच्या सभेपूर्वी या ठिकाणी शरद पवार यांनी केली होती। त्यामुळे अजित पवारांच्या सभेमध्ये नेमका आता या एकूणच सगळ्याला कशा पद्धतीनं उत्तर मिळणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळुके न्यूज 18 लोकमत कोल्हापूर।
पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भाषणाच्या दरम्यान शेतकरी तरुणाने गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे। पुण्यातल्या खेडमधल्या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनादरम्यान हा सगळा प्रकार घडलाय। विरोधकांकडून सभेमध्ये गोंधळ घालण्यासाठी असे लोक पाठवले जातात। मुख्य वक्ता बोलत असताना प्रश्न विचारायचा आणि फोटो काढून भाषणात गोंधळ झाल्याचं व्हायरल करायचं अशी पद्धत असल्याचं म्हणत चंद्रकांत पाटलांनी शेतकरी तरुणाला चांगलंच सुनावलंय। पुण्यातल्या खेडमधल्या कार्यक्रमातला हा सगळा प्रकार आहे। भाषणातच पाटलांनी या तरुण शेतकऱ्याला चांगलंच सुनावल्याचं दिसतंय। मुख्य वक्ता उभं राहिलं की उठायचं, मग त्यांनी जायचं, मग ह्यांनी सगळ्यांनी फोटो काढायचे सभेमध्ये भाषणाच्या निम्म्यावर। सगळे विरोधक लोक असतात, त्यांना काही प्रॅक्टिस माहिती, 45 वर्ष झाली हो, 45 वर्ष झाली बाळा, माझं सामाजिक राजकीय जीवनाची 45 वर्ष। ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो, महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, 14 ते 19 8 खात्याचा मंत्री। कोकणातल्या फोंडा घाटामध्ये दरड कोसळतीये आणि यामुळे घाटातनं सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे। मात्र दरडींचा धोका लक्षात घेत सुरक्षेच्या दृष्टीनं या घाटातील वाहतूक बंद केली जाऊ शकते। कोल्हापूरवरनं सिंधुदुर्गात येण्यासाठी गगनबावडा आणि आंबोली असे दोन पर्यायी घाट उपलब्ध आहेत। नाशिककरांसाठी एक आनंदाची बातमी आहे। नाशिकला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण आता 95% भरलेलं आहे। धरणातनं 5432 क्युसेक्सनं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे। गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नाशिकातली धरणं आता हळूहळू भरतायत। गंगापूरसह जिल्ह्यातील दारणा, नांदूर, मध्यमेश्वर, चणकापूर, पुनद, हरणबारी, पालखेड अशा 9 धरणांमधनं कालपासूनच पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे। पाण्याची चिंता मिटण्याची शक्यता आहे। मुंबईकरांसाठी देखील खुशखबर आहे, कारण शहापूरमधल्या मध्य वैतरणाचे स्वयंचलित 5 दरवाजे उघडले असून त्यातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे धरणालगत असणाऱ्या शहापूर आणि मोखाडा तालुक्यातल्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणारं मोडकसागर धरण आता दुसऱ्यांदा ओव्हरफ्लो झालेलं आहे। शहापूर तालुक्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावल्यानं मोडकसागर धरण ओव्हरफ्लो झालंय। या धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे उघडले गेलेत, त्यातनं 13867 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे। मुंबईला पाणी पुरवठा करणारं आणखी एक भातसा धरण अखेर ओव्हरफ्लो झालेलं आहे। धरणाचे 3 दरवाजे 1 मीटरनं उघडले गेलेत, त्यामुळे आता मुंबईकरांना मोठा दिलासा मिळतोय। महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची। बघत रहा News 18 लोकमत। महाराष्ट्रात आणल्यास याद राखा असा इशारा देखील त्यांनी दिलाय। उदय निधी स्टॅलिन यांच्या सनातन धर्माविरोधातील वक्तव्याबाबत ते बोलत होते। पवित्र भंडाऱ्याची उधळण झाल्यानं आपल्याला आनंदच झाल्याची प्रतिक्रिया मंत्री विखे पाटलांनी दिलेली आहे। दरम्यान भंडारा उधळणाऱ्यांवर कोणतीही कारवाई करू नये असंही ते म्हटलेत, तर धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सरकार संवेदनशील असल्याचं देखील त्यांनी म्हटलं। मुक्ताईनगरमध्ये शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का दिलाय। राष्ट्रवादी युवकच्या कार्यकर्त्यांनी आमदार चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला। राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जातो। जळगावच्या भुसावळमध्ये काँग्रेसकडून जनसंवाद यात्रा काढण्यात आली। भाजप सरकारविरोधात जनतेच्या मनात प्रचंड रोष असल्याची भावना काँग्रेस नेते प्रदीप पाटील यांनी बोलून दाखवली। कल्याणमध्ये खड्ड्यांमुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे। दरम्यान 13 ते 14 सप्टेंबरपर्यंत रस्ते दुरुस्त करण्याची डेडलाईन महापालिकेकडून ठेकेदारांना देण्यात आलेली आहे, त्यामुळे कल्याण डोंबिवलीकरांना लवकरच दिलासा मिळणार। मुरबाड तालुक्यातील दुर्गापूर गावातला रस्ता वाहून गेलाय। जोरदार पावसामुळे मुळे धसई या परिसरात रस्त्याला भमटात पडलं आणि त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून धसई, बाजारपेठ आणि रुग्णालयाचा संपर्क तुटलाय। त्यासोबतच शाळकरी विद्यार्थ्यांना देखील रस्ता ओलांडताना कसरत करावी लागते। मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली आहे। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 30 सप्टेंबरपर्यंत हा निर्णय लागू असणार आहे। वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय। मालेगावमध्ये गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांनी शांतता समितीची बैठक घेतली। गणेश विसर्जन आणि ईदची मिरवणूक एकाच दिवशी असल्यानं नियोजनासह मिरवणूक शांततेमध्ये काढण्याचं आवाहन करण्यात आलं।
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहात बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं मागण्या मांडल्या असून त्यावर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ आज अंतरवाली गावात पोहोचून चर्चा करणार आहे आणि त्यानंतर अधिकृतपणे भूमिका जाहीर केली जाईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून कुणबी आणि ओबीसी समाजाची भावना मांडू असं मत भाजप नेते परिणय फुके यांनी व्यक्त केलंय. सरकार जर आमच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करेल तर आंदोलनाची गरज पडणार नाही, अन्यथा रविवारपासून तीव्र आंदोलन करू, वेळ पडल्यास आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं परिणय फुके यांनी सांगितलं. मराठा आणि धनगर आरक्षण प्रश्नी सत्ताधाऱ्यांनी फसवणूक केल्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये असणारा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, केवळ फसवी आश्वासनं जाहीर करू नये अशी टीका काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांनी केलेली आहे. तसंच काँग्रेसने मराठा आणि धनगर समाजाच्या पाठीशी ठाम असल्याचा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. जालन्यामध्ये मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीमाराच्या निषेधार्थ आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी महायुतीमध्ये सहभागी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनं चक्क रेल रोकोचा इशारा दिला. मराठा आरक्षणाच्या मागण्यांबरोबर कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची मागणी त्यांनी केली, अन्यथा 15 सप्टेंबरला रेल रोको आंदोलन करू असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष जगन सोनावणे यांनी दिलेला आहे. जरांगे यांच्या मागणीला विदर्भातील कुणबी समाजानं विरोध केलेला आहे. यासाठी आमरण उपोषणाची तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याला अनिल देशमुख यांनी विरोध केला असून सरकार अशी मागणी मान्य करत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा त्यांनी दिलाय. जातीपातीमध्ये भांडणं लावणाऱ्यांपासून सावध रहा असं आवाहन पंकजा मुंडे यांनी ओबीसी समाजाला केलेलं आहे. शनिवारी होत असलेल्या ओबीसी ब्रेक नंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राजधानी दिल्लीमध्ये G20 शिखर परिषदेला सुरुवात झालेली आहे. परिषदेच्या उद्घाटन समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोरक्कोमध्ये झालेल्या भूकंपाबद्दल दुःख व्यक्त केलंय. सर्वप्रथम पंतप्रधान मोदींनी सगळ्या देशांच्या राष्ट्राध्यक्ष आणि प्रतिनिधींचं स्वागत केलं. त्यांनी देशाची ओळख इंडिया अशी करू न देता भारत अशी करून दिली आहे. यावेळेला पंतप्रधान मोदींनी परस्पर विश्वासाचं आवाहन सगळ्या देशांना केलंय आणि यावेळेला आफ्रिकन युनियनला G20 परिषदेचं स्थायी सदस्यत्व देण्यात आल्याची घोषणा पंतप्रधान मोदींनी केली आहे. त्यामुळे आता G20 नव्हे तर G21 असं म्हटलं जाईल असं मोदींनी सांगितलं. मोदींसमोर भारत असं नाव लिहिलेलं होतं. त्याशिवाय मोदींकडून भारत असाच उल्लेखही करण्यात आला. भारत मंडपममध्ये जगभरातल्या नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.